वसई किनाऱ्यापासून 66 नॉटिकल अंतरावर खोल समुद्रात पाण्याच्या प्रवाहाचे मोठे रिंगण तयार झाल्याचे दिसून आले होते. 11 जानेवारीला एका व्हिडिओच्या माध्यमातून उघडकीस आलेल्या या घटनेनंतर सर्वच यंत्रणा सजग झाल्या होत्या. परंतु घटनेस 7 दिवसांचा अवधी होऊन गेला तरीही हा प्रवाह नक्की कशामुळे तयार झाला याचा अंदाज कुठल्याच यंत्रणेला लागलेला नाही. त्यामुळे मच्छीमारांमध्ये भीतीचे वातावरण आहे. वसईतील पाचूबंदर येथील ओम नमः शिवाय ही कृष्णा मोरली खांड्या यांच्या मालकीची मच्छीमार नौका समुद्रात मासेमारीसाठी निघाली होती. जीपीएस क्रमांक 3015-554 7158-576 या ठिकाणी मोठे गोलाकार वर्तुळ तयार झाले होते. त्यातून मातकट रंगाचे पाणी वेगाने निघत असल्याचे निदर्शनास आले. नुकतेच वसईच्या पाचूबंदर येथील एक मासेमारी नौका मासेमारीसाठी गेली असता त्यांना खोल समुद्रात पाण्याच्या प्रवाहाचे मोठे रिंगण तयार झाल्याचे दिसून आले.